गुड इवनिंग. आम्ही दिवसभर फक्त आराम केला आहे बिकॉज काल पॅकअपच झालाय आमचा 2 वाजता. घरातला पॅकअप खूप उशीर झाला पण मजा आली काल. म्हणजे मी मध्ये पण कालच्या ब्लॉग मध्ये पण म्हटलं होतं की खूप टायमानंतर एकत्र सगळे आले होते. मजा आली. तेच पहिलेचे दिवस जे आम्ही मजा करायचो ते सगळं आठवत होतं. आणि काही म्हणजे मामा नाहीये, मामी नाहीये, आज या जगामध्ये नाहीयेत. काही प्रमोद मामा आहे, रीमा मामी आहे, ते कॅनडामध्ये. त्यामुळे बरीचशी माणसं कमी होती. कुठे ना कुठेतरी ती एक खंत होती की अरे इथे आम्हाला आठवत भाभी मामी बसायची, श्वेता खुर्ची घालून इथे बसायची, दादा मामा खुर्ची घालून तिथे बसायचा, राजन मामा असायचा यायचा. पण ना सगळ्यांना मिस करतो आम्ही. बट काय, लाईफ गोज ऑन अँड ऑन, यू हॅव टू मूव्ह ऑन. आणि जिथे 35-40 जण यायची तिथे काल 21-22 जण होतो आम्ही. बट स्टील वी एन्जॉयड. आणि मुलांचा पहिल्यांदा भाऊबीज झालं आहे, ही फर्स्ट टाइम झालं आहे. आता युजली आम्ही सिनियर आणि ज्युनियर आमचं असायचं, पण आता हे सुपर ज्युनियर पण आता ह्याच्यामध्ये जेनेक्स म्हणून ऍड झालेले आहेत. सो त्यांची पहिल्यांदा भाऊबीज झाली आपल्या इकडे. सो मस्त वाटलं. आणि आता आपण कुठेतरी जातो आहे. काय म्हणतात, काल बरंच संध्याकाळी जे डिस्कशन झालं ज्या गोष्टीचं पाडव्याच्या गिफ्टसाठी, तिथे आपण आता चाललो आहे. सो आता आपण तिथे जाणार आहे, ती गोष्ट तिथे घेणार आहे पहिलं तर. आणि संध्याकाळी आपण हर हर महादेव मूवी बघणार आहे. सो संध्याकाळी 7:30 मूवी आहे, तर तो बघणार आहे. मायराला तो खूप कधीपासून बघायचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पिक्चर आहे. बाजीप्रभू देशपांडेंवरती त्यांची दोघांची काय म्हणतात, मैत्री नाही म्हणताय ना, पण दोघांमधलं काय घडलं त्या दोघांमध्ये स्वराज्यासाठी, ती स्टोरी आहे. तर ते आपण बघणार आहे आज, तो मूवी बघणार आहे की नाही मायरा. सो आपण आता तिकडे जाऊया. ओके, लेट्स गो. आणि मला एक म्हणायचं की मला असं झालंय की कधी मी छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांना यांची कशी स्टोरी होती असं कधी बघेन असं मला झालंय. हो येस येस, ती खूप मागे लागली बिकॉज तिच्यामुळे आम्ही आता मूवी बघायला चाललो आहे. सो चला निघूया आपण आता. चलो लेट्स गो. असं आवडलं वाटत. म्हणजे असं स्ट्रिक्ट तंबी दिली ना तिला, म्हणजे एवढा पसारा केला. आम्ही झोपलो होतो पण तिला काय झोपायचं नव्हतं बिकॉज ती उठलीच 12 वाजता. पण 12 आणि मग नंतर तिला झोपायचं नव्हतं आणि नुसतं तिने घरात सगळं मेस करून ठेवला होता. तर तिला आत्ताच सांगितलं तुझ्याकडे 15 मिनिट्स आहेत सगळं आवरून ठेवायचं. तिने व्हेरी गुड. आणि मायरा गुड गर्ल आहे, ती खेळते आणि तिचं सगळं उचलून ठेवते परत. हो ना, पसारा पण करते. चला माहेर घर आलं. माहेर घर काय काय नाही बीबीएना मॉल. फायनली आपण त्या ठिकाणी जातोय जिकडे ते आपल्याला गिफ्ट घ्यायचं आहे. सो देअर इट इज. सो फायनली ते इथे आलं आहे स्टोर मध्ये, स्वरक्षी मध्ये. मध्ये जाऊन आपण घेऊया. तुमच्या दोघांचा एक कॉमन गोष्ट आहे की तिला पण रोज गोल्ड घ्यायचं होतं, मलाही रोज गोल्ड घ्यायचं होतं. तिलाही रोज गोल्डचं आतमधला डायल पाहिजे होतं, मलाही रोज गोल्डचं डायल पाहिजे होतं. सो हे असं. सो फायनली आम्ही हा डिसिजन, हियर इट इज. हा बिल आता होईल. सो हियर इट इज. द्या मायरा, अशी उभी राहा, अशी उभी राहा. अच्छा स्टार्ट नहीं किया क्या? चलो स्टार्ट करेंगे. निकालो निकालो.
चालू करके दे दो. झालं स्टार्ट झालं का वॉच? सो फायनल इयर आता घड्याळ्यात वाजले आहेत 6:40. ओके. सो आणि इथे आल्यानंतर आम्हाला कळालं की इथे काही स्टाफ आहे, त्यांचं युट्यूबचं चॅनल आहे. क्या नाम आहे आपल्या चॅनलचं सर? झिशान अली. आणि हे एक स्टाफ मेंबर आहे तिकडे आणि यांचं चॅनल आहे. ते मला मगाशी विचारत होते की काय करायचं काय. मी असाकडे मोठा नाही आहे, बट यांना एवढं सांगितलं की यू टू जस्ट कीप ऑन पब्लिशिंग युअर व्हिडिओज, वन फाईन डे डेफिनेटली इट विल गो रीच युअर मासेस, यु नो. सो डेफिनेटली तुम्ही याचं चॅनल पण सबस्क्राईब करा, नक्की बघा. ओके, लेट्स गो डन. अँड थँक्यू फॉर दिस, मोस्ट वेलकम. चलो चलो चलो. मायरा हे काय तू खाल्ले नाही ना? अरे बाप, अरे वॉचचे दाणे बिणे नाही आहे, खायचं नाही, खाल्लं नाहीस ना? नक्की सांग. आणि आता दुसरी जी गोष्ट आहे, वेलकम. आणि दुसरी गोष्ट घ्यायची आहे, आम्हाला परफ्यूम घ्यायचा आहे. आणि ही लत आम्हाला श्वेताने लावलेली आहे, कस्टम मेड परफ्यूमची. जोरात बोला, ऐकायला नाही आम्हाला. एक परफ्यूम गिफ्ट केलेला. हा, जिथे पण गौरव जातात तिकडे विचारलं जातं की हा परफ्यूम कुठला आहे. तर तो परफ्यूम आहे इकडचा आहे. आणि ते याच्यातनं काढ जरा, वो ऊपर से मालूम पडेगा ना कोणचा आहे आपको. हा, सो हे ते परफ्यूम आहे ब्लू. आणि माय ओपी हे ब्रँड आहे विवेनामध्ये. वहां पे क्या? हां, ये रिफिल. अभी ये कितना है रहेगा? अच्छा, लेकिन अभी 100 ml का है ना ये, तो अभी 50 ml रिफिल हो सकता है ना? पूरा 100 ml होएगा, लेकिन अभी इसमें है ना ऑलरेडी. सो हे ब्लू म्हणून एक आहे. आणि हे काय आहे? इंग्लोरियस. आता आपण ह्याच्यात गेलो का? कुठे गेली? ह्याच्यात गेला ना व्हाईट. अभी ना व्हाईट में देना, व्हाईट में. जो बॉय ब्लू है ना वो इसमें देना दोनों, और जो ये है वो इसमें देना. के तू तो ह्याच्यात गेला? हाँ, इसमें देना जो इग्नोरियस है, बाकी दो इसमें देना. सो इथे काय आहे, हे लोक ना परफ्यूम बनवतात आणि तुमच्या समोर ते रिफिल तुम्हाला करून देतात. आणि तुमचं जेव्हा समजा हे परफ्यूम संपलं की तुम्हाला ते परत इथे आणून द्यायचं आणि ते परत तुम्हाला इथे रिफिल करून देतात. सो आम्ही इथे बऱ्याचशा गोष्टी इथे टेस्ट केल्या होत्या, त्यातला मला हे आवडलं होतं आणि श्वेताला हे आवडलं होतं आणि तिने पहिलं हे घेतलं होतं, त्यानंतर मग आम्ही ते आता वापरतोय. सो इथे ते असं काही बनवतात. हां हां, सो इथे अशा काही प्रकारे लोक. अच्छा अच्छा अच्छा. ये क्या है? एसेंशियल ऑयल. एसेंशियल ऑयल, अच्छा. और ये परफ्यूम है क्या? परफ्यूम ऑयल. तुझे अभी ये कौन सा है? वो ब्लू है ना ये. आता ये दूसरा जो है ते लगो था ब्लू वाला बनोते. सो मूवी बघून झाला आहे आणि खूप छान मूवी होता. म्हणजे इतक्यांदा आपण पावनखिंडीची गोष्ट ऐकली आहे, बघितली आहे, पण त्याच्या आधी काही घडतं, घडामोडी काय घडतात त्या आज पहिल्यांदा पडद्यावरती आपल्याला बघायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे या दोघांमधलं नातं कसं होतं, काय होतं, हे आपण त्या मूवीमध्ये बघितलं. आणि मला थोडी आधी ही स्टोरी माहिती होती, म्हणजे मी त्यांच्या इंटरव्ह्यूजमधनं ऐकलं होतं की त्या दोघांचं काय नातं आहे हे तुम्हाला मूवीमध्ये बघायला मिळतं. काहीतरी वेगळं होतं,
या शेवटी पावनखिंडची गोष्ट तर येणारच आहे, बिकॉज येस डेफिनेटली बाजीप्रभू देशपांडे म्हणले की पावनखिंड एक समीकरण आहे. तर सुंदर होता मूवी. मोहित तुला कसं वाटलं? मायरा छान वाटलं. छान वाटलं, मस्त होता. तुला कुठलं काय आवडलं? मला आवडलं जे बाजीप्रभू आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा गट्टी जमते ते आवडलं. आणि मग अशी तू बोलत होती तू मुलगाच, ते खूप आवडलं मला, कारण मला हे येऊ शकत नाही जेवढे तर दादाला येत. म्हणजे शेवटचा जो सीन होता ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी, हा बाजीप्रभूंचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर घोडदौड करत असतो, तर तो सीन त्याला खूप आवडला. तर ते ती म्हणते की मला करायला असं कधी मिळेल माहित नाही, थोडी मोठी झाली की शिकावं. माझं असं म्हणणं आहे की जेवढं त्या दादाने केलं तेवढं मला कधीच नाही येऊ शकत. आपण शिकू, ट्राय करू. आपण तू मोठी, दादा कसा मोठा होता ना, पण मोठी झाली की मग जमेल. डोक्यावर फिरवणं हे मला जमलंच नाही. चलो, सो आता आपण जाऊया घरी, गुड नाईट. आणि हा व्लॉग आपण इथेच एंड करतो आहे. सो परत एकदा अशाच एका व्लॉग मध्ये भेटूया आपण. टिल देन टेक केअर, बाय बाय.